आधी माझ्याकडं पेट्रोलवर चालणारा पंप होता. म्हणजे त्याचं प्रेशर वगैरे चांगलं असायचं, पण पेट्रोल लईच भरायला लागायचं. म्हणजे त्या पेट्रोलचा खर्च आणि त्या पंपामध्ये काय बिघाड झाला त्याचा आणि खर्च, असे दोन्ही खर्च गळ्यात पडायचे. पण मग जेव्हा मी पॅडकॉर्पचा डबल बुल बॅटरी पंप आणला, त्याचा मला लईच फायदा झाला. म्हणजे एकतर बॅटरी पंप असल्यामुळं पेट्रोलचा खर्च वाचलाच आणि 2 मोटर्स असल्यामुळं प्रेशर पण चांगलं मिळालं, त्याचा पण काय प्रॉब्लेम नाही ना. मी नेहमी शेतात फिरतीवर असतोय आणि सकाळी उठलो तर फवारणीसाठी जेव्हा जातोय तर माझ्या 30-40 टाक्या होतात. तर मला त्याची मजुरी 300-400 रुपये मिळते. कधी कधी काय होते, शेती मालकाकडं पंपच नसतं, म्हणून मी हा पंप घेतला आणि आता मला ते पंपाचं भाडं आणि माझी मजुरी असे टोटल 800 रुपये मिळतात. या पंपाचे अनेक फायदे आहेत, पण मला सर्वात जास्त फायदा झाला म्हणजे पाठीला आधार देणारी उत्तम रचना. पाठदुखीचा त्रास असल्यामुळे मला फवारणीला जाता येत नव्हतं, पण आता पॅडकॉर्पच्या डबल बुल पंपामुळे मी अगदी सहजपणे फवारणी करू शकतो. आता पाठदुखी वगैरे अजिबात जाणवत नाही. मी पॅडकॉर्पचे प्रॉडक्ट जवळपास 7 ते 8 वर्ष वापरतो. त्यांच्याकडे जवळपास 400हून अधिक प्रॉडक्ट्स आहेत. त्यांच्या इतक्या व्हरायटीज आहेत की काय बोलायलाच नको. 22 प्रकारचे बॅटरी पंप्स त्यांच्याकडे आहेत. त्यापैकीच हा डबल बुल पंप आहे. पॅडकॉर्पच्या डबल बुलमध्ये 2 मोटर्स आहेत. त्याचं एकदा चार्जिंग केलं ना 2 ते 2.5 तास सहज फवारणी करू शकतो. 12 वोल्ट 14 एम्पियरची बॅटरी आहे. पॅडकॉर्पच्या डबल बुल पंपासोबत 4 प्रकारचं नोझल्स येतात. एक प्रकारचं नोझल असं असते की समजा मोठं क्षेत्र असेल तर त्याच्यावर आपण फवारणी करू शकतो, आणि एक अशा प्रकारचं नोझल्स असते की समजा उंच झाड असेल तर त्याच्यावर आपण सहजरित्या फवारणी करू शकतो. फवारणीचं प्रेशर आपल्याला हवं तेवढं आणि हवं तसं आपण सोयीनुसार ॲडजस्ट करू शकतो. या पंपाबरोबर एक लान्स येते, त्याच्यावर 3 नोझल्स असतात. म्हणजे 2 मोटर्स असल्यामुळं बॅटरीवर चालणारा जरी पंप असला तरी पेट्रोलवर चालणाऱ्या पंपा एवढं प्रेशर मिळायला लागलं. आणि तेच प्रेशर असून याची किंमत पेट्रोल पंपापेक्षा खूप कमी आहे. आणि ह्या पंपाची किंमत आहे 4,500 रुपये. तर एका आठवड्यात ह्याचे पैसे पण फिटले आणि पंप पण माझा झाला. पॅडकॉर्प पंपामुळं फवारणी एकसारखी आणि चांगली होती. माझा अनुभव म्हणजे हा पंप भयंकर टिकाऊ आहे आणि गेले कित्येक महिने मी वापरतो, कधीही आजपर्यंत त्याची तक्रार आलेली नाही. शेतकऱ्याबद्दल इतका विचार सहसा कोणी करत नाही, पण पॅडकॉर्पने केला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. पॅडकॉर्प, समृद्ध शेतकरी, संपन्न भारत.